नमस्कार, कसे आहात सगळे? पुन्हा आपले स्वागत आहे सिद्धीज किचनमध्ये। तर आज आपण बनवणार आहोत झटपट असा रव्याचा डोसा। तर तो कसा बनवायचा हे आपण बघूयात। आणि तुम्हाला आजची रेसिपी जर का आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। या साईडला लाल कलरचं सबस्क्राइबचं बटन आहे, त्याला क्लिक करा। क्लिक केल्यानंतर साईडला बेलचं आयकॉन येईल, त्याला सुद्धा क्लिक करा, ऑन करा, म्हणजे मी माझ्या सर्व रेसिपी जेव्हा अपलोड करेन तेव्हा तुमच्या इनबॉक्समध्ये सगळ्यात आधी येईल। चला तर मग इन्स्टंट रवा डोसा म्हणजे झटपट बनणारा रवा डोसा बनवायचा हे आपण बघूयात। तर आपल्याला इथं लागणार आहे 1 वाटी रवा, त्याचबरोबर 1 वाटी दही, 1 ते 1.5 चमचा आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे, जवळपास अर्धा चमचा आपल्याला मीठ लागणार आहे, थोडासा आपल्याला खायचा सोडा आणि तेल लागणार आहे। तर सगळ्यात आधी आपल्याला हा रवा बारीक करून घ्यायचा आहे। हे बघा, इथं आपला हा रवा बारीक करून झालेला आहे। खूपच हा बारीक होत नाही, हा जेवढा होतो तेवढा आपल्याला करून घ्यायचा आहे। हा रवा आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊ। आता यातच आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि 1 वाटी दही, हे आपण छान असं मिक्स करून घेऊ। दही हे सगळीकडे छान असं फेटलं गेलं पाहिजे। हे बघा, सगळं छान मिक्स झालेलं आहे, पण हे भरपूर घट्ट आहे, त्यासाठी आपल्याला यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून याला पातळ करून घ्यायचं आहे। तर बघा, हे झालेलं आहे। तर यासाठी मला ज्या वाटीने आपण रवा आणि दही घेतलेलं होतं त्याच वाटीने मी 1 वाटी यात पाणी टाकलेलं आहे। तर आता हे आपल्याला जवळपास 15 मिनिटासाठी झाकून बाजूला ठेवून घ्यायचं आहे। तर इथे जवळपास 15 मिनिटे झालेली आहेत। आपण बॅटर चेक करून घेऊ। तर हे बघा, बॅटर हे आपलं छान असं तयार झालेलं आहे। आता ह्यात आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे, त्याचबरोबर थोडंसं आपल्याला सोडा टाकायचा आहे। आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊ। आणि एक लक्षात ठेवायचं, सोडा आपल्याला जेव्हा आपण लगेच डोसे बनवायला घेणार आहोत तेव्हाच आपल्याला टाकायचं आहे। हे बघा, सोडा टाकल्यानंतर बॅटरला छान अशी बबल्स आलेले आहेत। तर बघा, छान असं डोसाचं बॅटरसुद्धा रेडी आहे। आपण डोसे बनवायला घेऊ। तर बघा, मी इथे गॅस पेटवून घेतलेला आहे, त्यावर मी तवा हा ठेवलेला आहे। शक्यतो आपल्याला नॉनस्टिकचा तवा वापरायचा आहे। तवा हा छान असा गरम झालेला आहे, त्यावर आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे। तर इथे हा तवा आपल्याला खूप असं गरम नको आहे आणि खूप असं थंड पण नको आहे, मीडियम आपल्याला तवा हा गरम झालेला हवा आहे। आता यावर आपल्याला डोसाचं बॅटर टाकायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे। इथं आपल्याला गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे आणि डोसा हा छान असं क्रिस्पी होईपर्यंत ह्याला भाजून घ्यायचा आहे। आणि असं थोडं झाल्यानंतर तेल लावून घ्यायचं आहे। तर आपला हा डोसा हा छान भाजून झालेला आहे, आपण ह्याला काढून घेऊ। हे बघा, किती छान आपला डोसा हा तयार झालेला आहे। तर आता आपल्याला परत जेव्हा आपण ह्यावर डोसा टाकणार आहोत त्याआधी आपल्याला यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि तवा हा पुसून घ्यायचा आहे, म्हणजे तवा आपला थंड होईल आणि पुन्हा आपण जेव्हा बॅटर टाकू तेव्हा छान असं आपल्याला ते पसरवता येईल। तर बघा, आपला डोसा छान असं टाकून झालेला आहे। अशाच प्रकारे आपल्याला डोसा पसरवून घ्यायचा आहे। आता यावर आपण तेल लावून घेऊ। हे बघा, डोसा आपला बऱ्यापैकी शेकला गेला आहे। थोडा डोसा झाल्यानंतरच आपल्याला तेल लावायचं आहे, ओला असताना तेल लावायचं नाही, नाहीतर हा डोसा आपला छान होणार नाही। तर हे बघा, छानसं असं क्रिस्पी आपला डोसासुद्धा बनलेला आहे। आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा आपण डोसा हा टाकतो म्हणजे पसरवतो तेव्हा आपल्याला अलगद हातानेच डोसा पसरवायचा आहे, नाहीतर तो तुटू शकतो। तर आपण अशा प्रकारे सगळे डोसे हे बनवून घेऊ। तर अशाच प्रकारे आपले हे सगळे डोसे तयार झालेले आहेत। तर आपले हे मस्त असे क्रिस्पी रव्याचे डोसे तयार आहेत। आणि जेव्हा आपल्याला डोसा खायची इच्छा होईल तेव्हा आपण झटपट हे रवा डोसा बनवून खाऊ शकतो। तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।